So, to survive and flourish in any environment, the organism must adapt to the changes in the environment. For this, there are the following possibilities. First is the regulate, second is the conform, and third is the migrate. So, regulate, some organisms they are able to maintain homeostasis by physiological and behavioral changes which ensure the constant body temperature, constant osmotic concentration, etc. All birds and mammals they are capable of such regulation, that is thermoregulation and osmoregulation. So पहिलं जी गोष्ट आहे ती रेग्युलेट आहे, म्हणजे काही ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांच्यामध्ये होमिओस्टॅसिस मेंटेन केलं जातं आणि होमिओस्टॅसिसने फिजिओलॉजिकल अँड बिहेवियरल चेंजेस मेंटेन केले जातात, ज्याच्यामुळे बॉडीचं टेम्परेचर कॉन्स्टंट राहतं, ऑस्मॉटिक टेम्परेचर कॉन्सन्ट्रेशन हे कॉन्स्टंट ठेवलं जातं. बर्ड्स आणि मॅमल्स सगळेच हे असं रेग्युलेशन करू शकतात आणि यालाच आपण थर्मोरेग्युलेशन आणि ऑस्मोरेग्युलेशन म्हणतो. सेकंड वन इज द कन्फर्म. मोस्ट ऑफ द ॲनिमल्स अँड प्लांट्स दे कॅनॉट मेंटेन अ कॉन्स्टंट इंटरनल एन्व्हायरमेंट. Their body temperature changes with the ambient temperature, and in aquatic animals the osmotic concentration of the body fluid changes with that of the ambient water osmotic concentration, and these animals and plants are simply the conformers. म्हणजे काही ॲनिमल्स, जवळजवळ सगळेच ॲनिमल्स आणि प्लांट्स हे कॉन्स्टंट इंटरनल एन्व्हायरमेंट मेंटेन करू शकत नाही. त्यांची जी बॉडी टेम्परेचर आहे, जसं बाहेरचं ॲम्बियंट टेम्परेचर बदलतं तसं त्यांची बॉडी टेम्परेचर चेंज होते. ॲक्वॅटिक ॲनिमल्समध्ये द ऑस्मॉटिक कॉन्सन्ट्रेशन जे आहे बॉडी फ्लुइडचं ते चेंज होतं आणि हे वॉटर ऑस्मॉटिक कॉन्सन्ट्रेशन जे आहे त्याबरोबर चेंज होतं आणि म्हणून आपण प्लांट्स आणि ॲनिमल्सला कॉन्फॉर्मर्स म्हणतो. सम स्पीशीज दे हॅव इव्हॉल्व्ड द एबिलिटी टू रेग्युलेट within a limited range of the environmental conditions beyond which they simply conform, and if the stressful environment is localized or only for a short period of time, the organisms may migrate or suspend its activities. नाही, काही स्पीशीज आहेत त्यांच्यामध्ये अशी एबिलिटी इव्हॉल्व झालेली आहे ज्याच्याने ते रेग्युलेट करू शकतात एन्व्हायरमेंटल कंडिशन्स आणि त्यानंतर बाकी ते कन्फर्म करतात. ओके, जर स्ट्रेसफुल कंडिशन्स असतील आणि हे स्ट्रेसफुल एन्व्हायरमेंट जर लोकलाइज्ड असेल किंवा फक्त छोट्या काळासाठी असेल तर तो ऑर्गॅनिझम आहे मायग्रेट करू शकतो किंवा तो त्याची जे ॲक्टिव्हिटीज आहेत ते थोड्या काळासाठी सस्पेंड करतो. सो मायग्रेशन और मायग्रेट, द ऑर्गॅनिझम कॅन मूव अवे टेम्पररी फ्रॉम द स्ट्रेसफुल हॅबिटॅट टू अ मोर हॉस्पिटेबल एरिया अँड रिटर्न वेन द स्ट्रेसफुल पिरियड इज ओवर. Many animals, particularly birds, during winter, they undertake the long distance migrations to more hospitable areas. आता ऑर्गॅनिझम्स टेम्पररली स्ट्रेसफुल हॅबिटॅटपासून मूव्ह होतात आणि मग ते एखादे जास्त हॉस्पिटेबल एरिया जिथे असेल तिथे जातात आणि मग जेव्हा ही स्ट्रेसफुल कंडिशन पूर्ण होते किंवा संपते त्यावेळेला ते परत रिटर्न करतात. खूप सारे ऑर्गॅनिझम्स आहेत आणि पर्टिक्युलरली ज्याच्यामध्ये बर्ड्स आहेत हे विंटरच्या काळामध्ये लाँग डिस्टन्स मायग्रेशन्स करतात, म्हणजे त्यांच्या राहत्या जागेपासून ते त्यांना जिथे क्लायमॅटिक कंडिशन्स स्टेबल असतील अशा हॉस्पिटेबल एरियाकडे जातात. नाव द लास्ट इज द सस्पेंड. नाव इन प्लांट्स द सीड्स सर्व ॲज means to tide over the period of stress, and they germinate to form new plants under the favorable moisture and the temperature conditions. They do so by reducing their metabolic activity and they go into the state of dormancy. In animals, the organism, if unable to migrate, may go into hibernation during winter, that is the polar bear, and some snails and fish go into estivation to avoid the summer heat, and that is called as hibernation. Okay, sorry, that is called as estivation. Okay, now काही प्लांट सस्पेंडमध्ये काय होतं, प्लांट्स जे आहेत त्यामध्ये स्ट्रेसची पिरियड जी ओव्हरकम करण्यासाठी ते जर्मिनेट करतात आणि त्यापासून नवीन प्लांट्स तयार होतात आणि हे फेवरेबल मॉइश्चर आणि टेम्परेचरच्या कंडिशनमध्ये हे होतं आणि हे करत असताना
त्यांचं जे मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी आहे ती रिड्यूस केली जाते आणि मग ते एक स्टेट ऑफ डॉर्मन्सीमध्ये जातात. ॲनिमल्समध्ये ऑर्गॅनिझम जर त्यांच्यामध्ये मायग्रेशन जर ते करू शकले नाहीत तर ते एक विंटर स्लीपमध्ये जातात. विंटरच्या पिरियडमध्ये याला आपण हायबर्नेशन म्हणतात, जसं पोलार बिअर आहे. ओके. काही स्नेल्स आणि फिश हे उन्हाळा जो कडक उन्हाळा असतो त्याची हीट अवॉइड करण्यासाठी एस्टिवेशनमध्ये जातात, म्हणजेच ते समर स्लीप म्हणजेच त्याला एस्टिवेशन म्हणतो. Now find out the difference between the hibernation and the estivation. Now we will see adaptation of the plants and the animals, plants for aquatic and desert habitats, and then we have to study the adaptations of animals for aquatic and desert habitats. So we have seen this in the practicals. Okay, the camel, then the kangaroo, rat. Okay, these are the animals which they undergo xerophytic adaptations. Okay, and then we have seen different xerophytic plants and also some other plants and animals which undergo the period of aquatic adaptations and desert adaptations. Okay, now what is adaptation? To cope up with the extreme variations in the environment, some organisms they respond through physiological adjustment, while others do so behaviorally, like migration. These are their adaptations. Therefore, we can say that adaptation is an attribute of the organism, that is morphological, physiological and behavioral, which helps the organism to survive and reproduce in its habitat. म्हणजेच एक्स्ट्रीम व्हेरिएशन्स जेव्हा टेम्परेचरमध्ये येतात त्याला कोपअप करण्यासाठी काही ऑर्गॅनिझम्स मध्ये फिजिओलॉजिकल ॲडजस्टमेंट करतात आणि काही जे आहेत ते बिहेवियरल ॲडजस्टमेंट करतात, जसं मायग्रेशन करतात, आणि याच गोष्टी आहेत त्यांच्या ॲडॅप्टेशन्स. ओके, म्हणजेच आपण म्हणू शकतो की ॲडॅप्टेशन हे असं आहे की त्या ऑर्गॅनिझमला त्या हॅबिटॅटमध्ये सर्वाईव्ह आणि रिप्रोड्यूस करण्यासाठी ते चेंजेस येतात. हे चेंजेस जे आहेत ते मॉर्फॉलॉजिकल असू शकतात, फिजिओलॉजिकल किंवा बिहेवियरल असू शकतात. Many desert plants they have a thick cuticle on their leaf surfaces and they have their stomata in the pits to minimize the loss of water through transpiration. They also have a special photosynthetic pathway, that is the CAM, that is the cressolation acid metabolism, which helps their stomata to remain closed during the daytime. Some desert plants like the opuntia, they have their leaves are reduced to spines and the photosynthetic function is taken over by the flattened stems. Okay, आता खूप सारे डेझर्ट प्लांट्समध्ये त्यांच्या लीफच्या सरफेसवर थिक क्युटिकल असतो आणि त्यांच्यामध्ये स्टोमॅटा जो आहे तो अगदी आतमध्ये त्या लीव्सच्या पिट्समध्ये असतो आणि यामुळे जे ट्रान्सपिरेशन आहे त्याच्यामुळे जे मिनिमम लॉस ऑफ वॉटर होतो. त्यांच्यामध्ये अजून एक फोटोसिंथेटिक पाथवे आहे ज्याला आपण CAM म्हणतो, म्हणजेच क्रेसोलेशन ॲसिड मेटाबॉलिझम, ज्यामुळे त्यांचे स्टोमॅटा दिवसाच्या वेळेला बंद राहतात. काही जे डेझर्ट प्लांट्स आहेत जसं ओपेन्शिया यांच्यामध्ये लीव्स हे मॉडिफाय होतो स्पाइन्समध्ये आणि जे त्यांचं फोटोसिंथेटिक फंक्शन्स आता हे लीव्स न करता, कारण लीव्स मॉडिफाईड झाले स्पाइन्समध्ये आणि जो स्टेम आहे तो फ्लॅटन्ड होतो, लीफ लाईक होतो आणि तो हा फंक्शन फोटोसिंथेसिसचा करतो. हे आपण प्रॅक्टिकलमध्ये बघितलेलं आहे, ओपेन्शिया बघितलं आहे. ओके, नाउ मॅमल्स फ्रॉम द कोल्डर क्लायमेट्स दे जनरली हॅव शॉर्टर स्नाउट, ears, tails and limbs to minimize the loss of the body heat. This is the alien's rule. And in polar seas, the aquatic mammals like seals, they have a thick layer of the fat, that is blubber, below their skin, which acts as an insulator to reduce the loss of body heat. Mammals जे कोल्ड रिजनमध्ये राहतात जनरली त्यांच्यामध्ये जे कान आहेत, स्नाऊट आहे आणि टेल आणि लिम्स त्यांचे छोटे असतात
जेणेकरून मिनिमम लॉस ऑफ हीट होईल. आणि हा एलियन्स रूल आहे. पोलर सीजमध्ये म्हणजे आर्टिक आणि एंटार्टिक पोल्सकडे जे ॲक्वॅटिक मॅमल्स आहेत जसे सील, यांच्या स्किनच्या खाली एक थिक लेअर असतो फॅटचा, ज्याला ब्लबर म्हणतात. आणि हा एक इन्सुलेटर म्हणून काम करतो आणि त्यामुळे लॉस ऑफ बॉडी हीट ही रिड्यूस केली जाते. ओके, देन वी हॅव टू रिकॉल what is homeostasis. That is to maintain the internal balanced environment inside the body is called as homeostasis. Why do animals need to maintain the homeostasis, and what are the adaptations in animals living under crushing pressure at great depths of the ocean? So you have to find the answers for this. Now some organisms, they show behavioral response to cope up with variations in their environment. Like the desert lizard, they manage to keep their body temperature fairly constant by the behavioral adaptations. They bask in the sun and they absorb the heat when their body temperature drops below the comfort zone, but they move into the shade when the ambient temperature starts increasing. Some species burrow into the sand to hide and escape from the heat. काही ऑर्गॅनिझम्समध्ये बिहेवियरल रेस्पॉन्सेस दिसतात या एन्व्हायरमेंटमध्ये जे चेंजेस येतात त्यांना कोप करण्यासाठी किंवा ते करण्यासाठी. आणि डेझर्ट जे लिझार्ड्स आहेत ते त्यांचं बॉडी टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवतात आणि हे बिहेवियरल ॲडॅप्टेशन्सनी केलं जातं. ह्या ज्या लिझार्ड्स आहेत त्या हीटमध्ये राहतात, गरमीमध्ये त्या आणि जी हीट आहे ती ॲब्झॉर्ब करतात जेव्हा त्यांचं बॉडी टेम्परेचर खाली जातं. म्हणजे एन्व्हायरमेंटमध्ये जेव्हा टेम्परेचर कमी असतं किंवा त्यांचं बॉडी टेम्परेचर खाली गेल्यावर ते या हीटमध्ये थांबतात आणि मग त्यांचं बॉडीमध्ये टेम्परेचर हीट ॲब्झॉर्ब केल्यामुळे टेम्परेचर हाय होतं. ओके, पण जेव्हा टेम्परेचर बाहेरचं टेम्परेचर हे वाढायला लागतं त्यावेळेला ह्या ज्या लिझार्ड्स आहेत त्या सावलीमध्ये शेडमध्ये जातात जेणेकरून त्यांचं टेम्परेचर परत वाढत नाही किंवा कमी होतं. सम स्पीशीज काही जे स्पीशीज आहेत ते सँडमध्ये बरो करून राहतात आणि कारण त्यांना त्या हीटला एस्केप करायचं असतं. आपण बघितलं होतं कांगारू रॅट हा दिवसाच्या वेळेला बरोमध्ये राहतो आणि त्याचा बरो तो सील करून घेतो, म्हणजेच ती हीट आहे त्याच्यापासून तो त्याला स्वतःला वाचवतो. ओके.